सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी पत्रकार परिषद घेत सरकारवर निशाणा साधलाय। त्या दुहेरी वागणाऱ्या लोकांच्या का चहापानाला जायचं नाही। पीक विमा 1 रुपयाचा पीक विमा दिला म्हणून अख्ख्या सगळीकडे आपली पाठ थोपटून घेतली आणि आपण बघितलं असाल की जवळजवळ शेतकऱ्यांकडून 12,000 कोटी रुपये गोळा केले, पण शेतकऱ्याला मात्र 1 रुपयाचा पीक विमा मिळाला नाही आणि आता ती सरकारने योजना बंद केलेली आहे। सोलर लाईटच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारने खूप मोठा गाजावाजा केला, परंतु आपण बघितलं असाल की जवळजवळ 12,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सरकारच्या या सोलर लाईट प्रकल्पामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलाय आणि म्हणून अशा सरकारच्या चहापानाला जाण्यामध्ये आम्हाला काही स्वारस्य वाटत नाही। माझ्यानंतर माझे सहकारी या ठिकाणी बोलणार असल्यामुळे मी या ठिकाणी जास्त बोलणार नाहीये, परंतु या राज्याचा संपूर्णपणे कायदा सुव्यवस्था या सगळ्या गोष्टीचा बोजवारा उडालेला आहे। हे राज्य आता जवळजवळ उडता पंजाब होतंय की काय अशी भीती वाटायला लागली, कारण ड्रग्ज या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकलायत आणि त्या घटना त्या ठिकाणी आपण बघतोय। एका जबाबदार मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ड्रग्ज फॅक्टरी मिळाली, चर्चा झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही। अशा सरकारच्या चहापानाला आम्ही जावं का हा विचार आम्ही करतोय। आमच्या एका सहकाऱ्यांनी खूप चांगलं सांगितलं की एका बाजूला आम्हाला चहा पाजायचा आणि ह्या देशाची भावी तरुण पिढी ज्यांच्या खांद्यावर ह्या देशाचं उद्याचं नेतृत्व आहे तिला मात्र तुम्ही ड्रग पाजायचा, अशा पद्धतीचा हा विरोधाभास असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही। नागोबा असल्यासारखी सगळी परिस्थिती आहे। महाराष्ट्र कुठे आहे आज? महाराष्ट्रातला शेतकरी कुठे आहे? महाराष्ट्रातला बेरोजगार कुठे आहे? महाराष्ट्रातली गुंतवणूक कुठे आहे? केवळ घोषणा आणि लोकांची फसवणूक यामध्येच आता महाराष्ट्राची चर्चा जगभर पसरते। ड्रग्समध्ये तर महाराष्ट्र आता खूप पुढे गेलेला आहे। पहिल्यांदा प्रश्न इथूनच निर्माण होतो की चहा पाण्याला का जायचं? या राज्यातील विद्यमान उपमुख्यमंत्र्यांचा विमान अपघात होतो। शासनाकडून केवळ 2 ओळीचं एक लाईन अशी म्हटली जाते की यामध्ये कुठेही कोणीही अपघातावर प्रश्नचिन्ह निर्माण करू नयेत। का करू नये? हा घातपात आहे की अपघात आहे या संदर्भात महाराष्ट्रभर देशभर चर्चा सुरू आहे आणि सरकारची भूमिका संदिग्ध आहे हे आता संपूर्ण महाराष्ट्र बघतोय। अशा वेळेस आम्ही का जायचं? शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संदर्भात थोडासा उल्लेख झाला। माननीय आमच्या काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? या ट्रेड डील नंतर इंडो USA करारानंतर काय परिणाम होणार यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून काही आलं काय आतापर्यंत? मकावर काय परिणाम होणार आहे? जे तुरडाळीवर जे काही या संदर्भातले पिकं आहेत शेतकऱ्यांची त्यांचं कंबर न मोडणारे सगळे आता निर्णय महाराष्ट्रामध्ये कुठेही MSPने शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जात नाही। कोणताही शेतकऱ्यांचं उत्पादन खरेदी केलं जात नाही। सोयाबीन असू देत, कापूस असू देत। यावेळेस CCIने कापूस खरेदी निम्म्यावर आणली आणि ज्याचं अटी घातल्यात अजूनही 40% 45% कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे। व्यापाऱ्यांनी 4,500 रुपयापर्यंत शेतकऱ्यांची लूट केली। हे काय कुंभकर्ण आहेत की काय? हे झोपून आहेत? या शेतकऱ्यांच्या संदर्भात अजिबात यांना कळवू नाही। म्हणजे शेतकऱ्यांची लूट चालली। सोयाबीनला 4,000 रुपयाच्या पलीकडे 1 रुपया मिळाला नाही। मका शेतकरी 5,200 आपला 2,400 रुपये MSP होता। महाराष्ट्रामध्ये आमचं चॅलेंज आहे सरकारला की कुठेतरी या MSPने मक्याची खरेदी झाली का? 1,500-1,600 रुपयाच्या पलीकडं व्यापाऱ्यांनी शासनाने तर खरेदी केलाच नाही, पण व्यापाऱ्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांना जिवंतपणे मरण यातना देण्याचा निर्णय घेतल्यासारखं 22% फायनल तुला काम मिळालं, अशी ही पद्धत महाराष्ट्रात कधी पाहिली? एवढी लूट महाराष्ट्रामध्ये कधी पाहिली? आणि म्हणून हे महाराष्ट्र आज कर्जबाजारी झालेला आहे। महाराष्ट्रातील कर्जाच्या विळख्यात सापडण्याचं मुख्य कारण आपल्याला हे दिसत आहे। रोणी कोण सुरक्षित आहेत महाराष्ट्रामध्ये? काय या चहा पाण्यावर जायचं यांचं? कशाला तोंड बघायला जायचं?
छोट्या छोट्या बालिकेवर अत्याचार झालेली किती प्रकरण आहे. बदलापूरच्या मध्ये तर खुद्द 6 आरोपीला त्यांनी स्वीकृत सदस्य करायचं ठरवलं. अरे थोडी तरी लाज ठेवा, जनाची नाही तर मनाची तरी. आपण काय करतो, छोट्या मुलींच्या लैंगिक शोषणामध्ये असलेल्या 6 आरोपीला तुम्ही त्याला स्वीकृत सदस्य करताय, नगरसेवक करताय. यावरून तुमच्या कार्यपद्धतीचे महाराष्ट्र तमाशा बघतोय हे सिद्ध होत आहे. अशांच्या चहा पाण्याला आपण जायचं का, हा खरा प्रश्न आहे. नाही चांगलं आहे, कोणाला काही अजून गंमत जम्मत करायची असेल तर करा, पण खरोखर त्याच्यावर 7.5 कोटी खर्च करण्यासारखे ते केलंय का? तसंच जर आपण पाहिलं तर तो MMRDA एक जबरदस्त पूल केलेला आहे. ते जगात तो 8वं वंडर होईल असं बॅटच्या शेपमध्ये. आता असं जर पूल कोण करत असेल तर खरंच ते पूल त्याच्यावर तेवढा खर्च करण्यासारखा आहे का? त्याच्यावर चौकशी काही पुढे झाली आहे का? चौकशी काही झाली आहे का? आणि हे सगळं होत असताना चालू कामांमध्ये म्हणजे तुम्ही पाहता दिल्लीमध्ये कोणीतरी त्या गटारात जाऊन पडलं, दुसरीकडे कुठेतरी अजून कशात तरी जाऊन पडलं, इथे मुलुंडमध्ये वरतून काही पडतंय. मग आयुष्य जगायचं कसं? कोणी शेतकरी असताना तुम्हाला तुमच्या शेतमालाला काही भाव मिळत नाही, पीक विम्याचं तुम्हाला मदत मिळत नाही. हे सगळं एका बाजूला. शहरी भागात नोकऱ्या नाहीत. बरं, जे नोकऱ्या शोधतात किंवा जे कोणी नुसतं चालतात रस्त्यावर त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर मॅनचं काहीतरी वजन पडतं आणि खालती ते चिरेटले जाते. मग नेमकं हे राज्य चाललंय तरी कोणासाठी आणि कशासाठी? मंत्रालयात धाडी पडून आता स्वतःच्या ऑफिसमध्ये तुम्हाला पाहतोय की तिथे भ्रष्टाचार बघायला मिळते. हे सगळं जे काही चाललेलं आहे, ठीक आहे, तुमचं बहुमताचं सरकार असेल, तुम्ही सगळं रेटून नेत आहात. स्पीकरची बाहेर दादागिरी आपण पाहतोय. जे अध्यक्ष आहेत त्यांचं जो काही पूर्ण कार्य असतं ते त्या हाऊसमध्ये असतं, बाहेर दादागिरी चालू शकत नाही. आणि कोणाचं तरी संरक्षण काढून घेणं म्हणजे नेमकं चाललंय तरी काय आहे राज्यात आणि चाललंय तरी कुठे? गतिमान सरकार, पण हे नो एंट्रीमध्ये गती यांनी वाढवलेली आहे. ह्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आम्ही तो बहिष्कार टाकत आहोत. आम्हाला काय जाऊन चहापान तिथे चहा प्यायला मग कोण ब्लॅक टी घेईल, कोण ब्लॅक कॉफी घेईल वगैरे हे सगळं सर्व असतं. पण काळ्या चहा आणि काळ्या कॉफी ह्याच्यापेक्षा जे काळे धंदे जे आहेत त्याच्या विरोधात आम्ही हा आवाज उठवलेला आहे. आणि विरोधी पक्ष म्हणून आम्ही जे करत आहोत हे लोकांसमोर आपल्याच माध्यमातून येतं, म्हणून अशी पत्रकार परिषद